तुला सांगून समजत नाही ग, काय उपयोग नाही तुझा. तुला नाही कळणार. नाही कळणार मला. नाही कळणार. तुला कळत असतं तर कशाला कशाला होतं. तुला सांगून नाही कळत मग कशाला बोलतेस तू. हा बरोबर. बरं तुला काय वाटलं मला बोलता येत नाही मराठीमध्ये. पूनमताई तू कधी आलीस. मी का आत्ता चालली असते. तू मुरडते कशाला. मुरडतेस कशाला. पुणग्या टिडिडंग टिडिडंग. पुणग्या टिडिडिंग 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 पुणग्या टिडिडिंग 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 पुष्पा डिडिडिंग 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 पुष्पा डिडिडिंग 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 डिंग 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 डिडिडिंग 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 डिंग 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 डिंग. हॅलो. काय गो. अरे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. मग आता गिफ्ट काय. गिफ्ट काय. अरे मी नाच करणार. हा नाच करणारच. तुझ्या वाढदिवसा. हा चालत रात्री फोन करायचो. रात्री कधी टाकलंय बघ तू. रात्री झोपलेलं वाटतं. मग झोप दिली. 1:30 वाजता मी डेटच ठेवलेलं आहे. मग तू काय देणार आमका. हा तुमका कशा काय देऊ कोया. तू देणार नाही काय. कशा काय देऊ कोया. मग म्हणजे काहीतरी आमका पार्टी द्यायची ना तू. केक खावा बर्थडेचो आणि काय वाया. केक कशा केक नको आमका. केक नको तर राहू. येणार कधी. येतोय गाडी भेटता काय बघतोय. हा गाडी नाही मग एसटी बंद. आपण रिक्षा करून ये. बंद रिक्षा करताय तर बघतोय. ड्रोन पाठवू. भेटता काय टमटम भेटता काय बघतोय टमटम. ड्रोन पाठवू. ड्रोन. हा ड्रोन पाठव. हा ड्रोन का पकड आणि ये. चालत. चल बाय बाय. हा चालत. प्रणय वा. हॅलो. बोला शेठ. खूप शुभेच्छा. धन्यवाद. आहेस कुठे. फिरतोय गावीच. अरे काय बात आहे. रात्री झोपलो रे. रात्री कसं ते शिमग्याचे खेळ बीळ असतात ना तर लेट झालं जाम. अरे बड्डेला तशी ती येणार नव्हती. तिने अचानक सरप्राईज दिलं. तिने फक्त त्या बाबूला माहीत होतं आणि मग ती सकाळी बाबू तिला आणायला गेला आणि ती अचानक आली. आवाज नाही येत आहे. हॅलो. अरे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हां थँक्यू. आणि पप्पाने फोन केला तेव्हा कुठे होतास. अरे इथे फोन चालू होता. किती वाजेपर्यंत येणार आहेस तू. आता 1 तासात येईन. नमस्कार मित्रांनो. तर आज आहे 22 मार्च आणि आज माझा वाढदिवस आहे आणि यंदाचा वाढदिवस गावीच आहे त्यामुळे खूप खुश आहे. हा माझा पहिला वाढदिवस आहे जो गावी असणार आहे त्यामुळे जास्त खुश आहे. सेलिब्रेशन असं काही ठरलं नाही काय करायचं आहे काय नाही. पण सेलिब्रेट नाही झालं तरी पण वाढदिवसाच्या दिवशी आज गावी असणं हेच खूप महत्त्वाचं होतं कारण की पहिला माझा वाढदिवस आहे जो गावी होणार आहे. आता बघू पुढे काय काय होतं आहे. सकाळी एक मोठं सरप्राईज मिळालं आहे. ते म्हणजे बायको आली आहे माझी मुंबईवरून गावी खास माझ्या बड्डेनिमित्त. ती येणार नव्हती पण अचानक सकाळी ती डायरेक्ट घरी आली त्यामुळे ते मोठं सरप्राईज मिळालं मला बड्डेचं. हॅपी बड्डे. खय चाललं. संध्याकाळी ये. आमचं दुसरं घर आहे दाभोळ्यामध्ये. तिथे आई पप्पा पण आल्यात. ते कधी मी व्हिडिओमध्ये यापूर्वी दाखवलं नव्हतं तर आज तुम्हाला ते दाखवेन. आणि आता थोड्याच वेळात मी तिथे जाणार आहे आई पप्पांना भेटायला आणि दुपारचं जेवण वगैरे तिथेच होईल आणि नंतर मग आपलं संध्याकाळी आपल्या वाडीत काय होईल ते फंक्शन. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. बघू पुढे काय काय होतं आहे. काय गो. हॅपी बड्डे. कोणचं बड्डे हा. बड्डे कोणचं नाही हा. संध्याकाळी ये. आताच सांगते नंतर बोलशील बघा सांगितलंय नाही. हां तर नमस्कार मित्रांनो. आत्ता आम्ही येलो आहोत देवळात कारण आज विणूचा बड्डे आहे आणि बघूया आज बड्डेच्या निमित्तानं काय करता येतं. प्लॅनिंग ठरायचं अजून काय काय करूचा आणि फिरक करता जातात पण बघूचा. तर आता आम्ही गांगेश्वर मंदिरात येलो आणि वहिनी पण आज इली आहे
देव आम्हाला समाजाला काही तू साकार देऊ पाहणार म्हणून म्हणते जळाचा तपस्ता घडकी माहिती माहिती बाबा सत्य लग्न आपली विनय घडी आपल्या ज्या भेटीसाठी भेटीचा आपला शिकवत ठेवला मान्य करून त्याच्यातल्या कुटुंब संधी लोकांना आपले धंदा उद्योगधंदा करता यश बरकत दे त्या उद्योगधंद्याच्या कशाचा काही काय करते काही जावं काय काही काय असं काही कोणी काय वाजत नाही कोणी कधी गेलेले बाजू उठाव आणि पूर्णपणे हा जो काय त्याचा उद्योगधंदा ते चांगल्यापणे चढाव करायचो का फोटो धंदा करतो वगैरे घे आणि हातापायाकडे सांभाळ करून त्या लेकराची राखण राखवाले आधार आणि सुखी ठेव महाराजा बाबा पायाकडा चला. आणि हे बघा आमचे वहिनी साहेब आज भरपूर म्हणजे वर्षांनी खूप वर्षांनीच दिसतात तुमका सरप्राईज आहे ते पडद्यामागचे कलाकार आज पडद्यासमोर आलेले आहेत चला तर मित्रांनो आता आम्ही देवगड दिला कारण केक वगैरे नेऊचो केक कापणार किती हा दाबोळ्यात पण ना मग एक नारिंगऱ्यात आणि एक दाबोळ्यात ये लवकर. तर मित्रांनो आज तुम्ही बघणार की आज आम्ही विनूच्या घरी म्हणजे दाबोळ्यात तिथे आई पप्पा इल्यात म्हणजे माझे काका काकी आणि तिथे आम्ही केक कापणार आणि संध्याकाळी मग नारिंगऱ्यात फ्रेश आहेत ना चल की दे माडे दे अशी थँक्यू. आणखी काय नाही रे घ्यायचा होता तेवढे बेकरीत जाऊचा ना ते वहिनी बेकरीत आता कुठे जाणार केक माझ्या मांडीवर घ्या अच्छा बस का बघ आधी नाही ता बघणारच आहे बार बार दिन ये बार बार दिन ये आए तुम हो हजारों साल ये मेरी है हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू सर हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे मी रे रे परवा हां अरे हे बरोबर बस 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 अरे ऑस्कर एकडे बघ ऑस्कर ही बाई बडबडी ही बडबडी हा एक नंबरची आणि गाय घालण्यात एक नंबर आहे तो माका बघ बघल्या बघल्या हसले हसले तू मुद्दाम का बघला तू मुद्दाम केला बाय काय मग तोंडातून काहीतरी आलं म्हणून उत्तर बघ. तर मित्रांनो हे छोटंसं बड्डे करून झालेलो हा घराकडे मोठं करूचो पण ह्या काही येत नाही या आकडताल नाही माका नको ह्या आकडताल त्यामुळे या येत नाही होय ना आकडत चल तर मित्रांनो आता नारिंगऱ्यात चाललो आहे आणि सकाळपासून मी बाबू आणि भावना म्हणजे माझी बायको आम्ही सगळे इथे आलेलो माझ्या दाबोळच्या घरी. हे घर आतापर्यंत कधी दाखवलेलं नव्हतं कारण की अजून तेवढं काम पूर्ण झालेलं नाही घराचं म्हणून मी सकाळपासून पण तुम्हाला दाखवलं नाही. तर हे तुम्ही जे मागे बघताय ते आमचं दाबोळचं घर आहे. इथे मुंबईतून कधीतरी अधूनमधून आमची फेरी असते. आता पण आई पप्पा इथे आले आहेत. आता सगळं सेलिब्रेशन झालं आहे केक वगैरे कापून झालं आहे आणि आता आम्ही पुन्हा नारिंगऱ्यात चाललो आहे. हे आमचं नवीन घर आहे. हे नारिंगरे मूळ गावापासून जवळपास 8 किलोमीटरवर आम्ही बांधलं आहे कारण की आता पप्पा पण आता रिटायर होतील तर रिटायरमेंटनंतर त्यांना इथे गावीच राहायचं आहे म्हणून हे घर बांधलं आहे. तर हे घर तुम्हाला व्यवस्थित नंतर मी दाखवेन. काही जण जे इंस्टाग्राम फेसबुकवर फॉलो करतात त्यांना माहिती असेल. इतके दिवस लोकांचे कमेंट होते बाकी घरातले दिसत नाहीत विनूच्या घरातले कुठे असतात. तर हे सर्वजण मुंबईत असतात. म्हणजे मी पण मुंबईतच असतो पण मी सारखा गावी येऊन जाऊन करत असतो म्हणून तुम्हाला मी एकटाच दिसतो इथे सगळ्या व्लॉगमध्ये आणि घरातली माणसं काही दिसत नाहीत. तर आता सगळे एकत्र आलेले गावी म्हणून सगळ्यांना व्लॉगमध्ये घेतलं. तर आता बाहेरून तुम्हाला दाखवतो हे घर कसं दिसतं ते आणि आता आपण डायरेक्ट नारिंगऱ्यात भेटू.
तर हे माझं दाबोळ्यातलं घर आहे. अजून थोडं बरंच काम बाकी आहे इकडचं. जेव्हा सगळं काम पूर्ण होईल तेव्हा मला आतून पण दाखवेन. बाय. ऑस्कर बाय. ऑस्कर काढून ये रात्री. हा भारी. रात्री ये. रात्री बघूया. चल बाय बाय. बाबू येणार आहे संध्याकाळ रात्री. रे रे रे. दादा चल बाय बाय. अच्छा बच्चा चल. राबतं काय वाजले बघ किती. मग चल. ऑस्कर चल बाबू. बाय बाय. राबत रावात चल. ए ये ऑस्कर. ऑस्कर ए ऑस्कर. दीदी गेली. अच्छा, मी आपटले ती. अरे थँक्यू. बाय बाय. चल ए ऑस्कर. रे चला तर आता आपण जाणार आहोत नारिंगऱ्यात. होय ना. त्याला कसं वाटतं विचार. ते का आता ना मग त्याच्यानंतर तो आज बिझी आहे माहिती आहे. फोन किती येतात ते का. बर्थडे ना माझं गिफ्ट काय घेतलं. मी आहे गिफ्ट त्याचं. मी आम्ही ते का गिफ्ट दिला. तूच आली ना तेच मोठं गिफ्ट आहे त्याचं. एवढा काय रे बाबा. माकडला मोठा पार्सल बिर्सल यायचा की का. हो. गाडी बिडी बोलायची लागत परत. कुठून पार्सल घ्यायचं. हा सांगितलं असशील तर हा. वास्तविक आमका तू द्यायला हो. हो काय मोठा. तुझा खया गिफ्ट का सगळा रावण दे. तुझा खया. मी डान्स करणार. हा पुणग्या करणार आहे. मुलग्याने मी. पुणग्याने सकाळीच बघा अरे सांगितलं आत्ताच गिफ्ट काय तुझा. मी डान्स करणार आहे. अरे माकाव तास चांगलंय. हा. आज मी नाच करणार आहे. नाच ग गुमा कशी मी नाचू या करणार डान्स. अरे पण तिला सांगून जर कळत नसेल तर मी काय करू. मग 10 वेळा सांगू. कसं वहिनी साहेब बरोबर आहे ना. धडा मस्त असतोस पण तू. धडा म्हणजे कसं रे करू? ट्रेनिंग आहे त्याला माहिती आहे. तो आलाय त्याला विचार. अच्छा हे ट्रेनिंग आहे का. कसं त्याला करू? विचार जरी. नाटकातलं आहे ना. नाटकात तुम्ही कसं शिकवतोस बाबू? नाटकात बाबा यो डिरेक्टर वेगळा शिकवणार. मराठी त्याचा सुधारला त्याच्यात. कोण रे बाबा. अरे बाबा मी खयची भाषा बोलू शकत नाही असं सांगत नको बाबा. तो तुझा गुरु कोण आहे तो सांग. तुला सांगून समजत नाही ग. काय उपयोग नाही नाही तुझा. समजत ग मला. तुला नाही कळणार. नाही कळणार मला. हा. नाही करणार. तुला कळत असतं तर कशाला होतं. कशाला होतं. भारी हे भारी होता. परत एकदा वन्स तुला काय वाटलं मला बोलता येत नाही मराठीमध्ये. हो? हा? सुंदर छान फक्त तूच बोलतेस. काय उपयोग नाही आहे तुझा. तुला जर कळत असतं ना तर तू असा अशी वागलीस नसती. वागलाच नसतास. म्हणजे माका कळला कोणता चांगला कळला. तुझं गुरु कळलो माका. काय उपयोग नाही तुझा. शून्य उपयोग आहे सगळा. दगड असते ना तर तर काय केलं असतं. तर ते शेण भरायला लावलं असतं तुला. लावले का. ह्याकडे खो. हे का आता वाट मिळाली की. सकाळपासून गायब. अरे तारामध्ये मग या बघ. प्रमुख पाहुणे. कलमात ना वांडर. काय नव्हतं काय कलमात तू नाका व्हायचंच म्हणजे आज होतं. तू नाही आपले उतरता त्या पुस्तकाने सांभाळीत होता. नाही अकडे होते ते आम्हीच जायचं. काय चाललं तू. आज माझ्या भावाचा स्पेशल वाढदिवस आहे. आणि स्पेशल वाढदिवस. स्पेशल हा. पहिलं म्हणजे स्पेशल. एक नंबर या बरोबर बोलला. पहिलं म्हणजे स्पेशलच आहे. आणलंय ते का मी. आणलं काय धरून बाजूला आणलं. नाहीतर आणून गेलो. तो काय आपल्या पाय नाही. नाहीतर तो येणार नव्हतो. काही पकवतो. काय तुझ्या बर्थडे साठी इलोय. मग मूवीसाठी हे होतं माहिती. बुकिंग होतं ते पण त्याने कॅन्सल केलं तुझ्या अरे बर्थडे बाबा, साठी. माझ्या बर्थडे साठी तो काय करीत माका माहिती आहे. मग शेवटी भाव कोणाचा. काय पुष्पा मॉप दिवसांनी वांडर आहोत की कलमात. आधी माका सांग. सगळे खुश होतील आता. पुष्पाला बघून सगळे खुश होतील. हो ना पुष्पा.
मेन पुष्पा नाही, मेन कॅमेऱ्या मागची कलाकार वहिनी साहेब यांच्या पाठीशी आत आहे ती वहिनी साहेब. चला हळूहळू झाले. आता काय त्यांना बांधतं की बांधत आणि सुटता नाही, सुटणार नाही पण ते मग बांधत तू विनूसाठी खास हळवडे गेलं भारीच. कांदा कापून देताना मग पुष्पा काय तकडे भजी बनवतात हो. काय? आज कांदा भजी आणि पुष्पक रेसिपी येत नाही, खरोखर करता कांदा भजी होय आहे. हो यो. तू काय बनवणार? आम्ही उसळ काय उसळ काय पण होय. काहीतरी नवीन आम्ही जा खात नाही. बांधलेला होता आता घेतला मग काहीतरी नवीन नवीन अशा बनव. रीतीने आज आमच्या आमच्या भावाचा लाडक्या म्हणजे विनू हा लाडको एकदम लाडको. होय तर आम्ही किती वाढला तरी आमका काय मज्जा आहे. सगळं मग तुमच्या कोणते मिस्टर मिस्टर यांचा बर्थडे आहे, तुम्हाला कसं वाटतं ताई? हे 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 नाही वहिनी. आहे आहे मला मजाच येते. तेचो बर्थडे ते का आनंद झालो येऊ दिसता आमच्या हा. डोळ्यासमोर. मग माझा आनंद दिसत नाही तुला. ना म्हणून म्हणतोय एका मॉप झालेलो हा. होय बघ ना ते स्पेशल त्याच्यासाठी हळूहळू. कापून सांगते पुष्पक आनंद कोणाचा काय हो असा नाही. तर माका काल विचारता तू नाचा गेलच नाही कसे आमच्याकडे, पण पुण्याक माहिती होता आम्ही गाणं ताई म्हणणार आहोत. माका व्ह्यू म्हणतोय बाबा हे नाही जाती ते बरा हो गाणं म्हणतो. मग गाणं म्हटल्याशिवाय नाचणार की? मी काय म्हणते काकी पण आज पुणगी आणि मी विनूच्या बर्थडे नाचणार होय ना. होय होय आणि मेन डान्सर आणलंय दुसरं होय ती बघ लसूण दे होय ना. लसूण नाही वाटपत घातलं बघ तरी. पुणगी आणि मी नाचणार आणि की आमच्या बरोबर एक डान्सर आणलाय मी आता येताना. बार बार दिन ये आहे, बार बार दिन ये आहे. हिला चाय माझी फुकट गेली तुमच्यामुळे. उसळ उखळता वा. चला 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 पटकन पटापट आटपा. राबतास काय? हो राबतं काय? किती वेळ झालो म्हणजे काय काय अजून होईतच नाही तुझा. मी वाडी गमंत्रान सांगा निलं मग तो मसालो कशा घालतो तू यांका काय खारट घालूची सवय या खारट ठेवून मीठ कसे बस घालतात? बस जास्त तिखट नको. एक वेळ ना अळणी घालायला परवडा. हा मीठ नको. माका तरी सांगायचं मीठ टाकू मी अंदाज मग टाकलं परत तिखट करू नको उसळ बस झाली. मिरची काय घालतं तुर काय तुझ्या डोक्यात पडली? मिरची घालते मी. ते काय मिरची ते काय? आला पेट घालूची त्याच्यात घालूचं आता मिरची बघ घालायची एक मिरची. चांगली लागते. आता मीठ घालू नको माझ्या औषध कृपा करू घालीतोय मीठ गिफ्ट कोणतरी आहे मास्तर. नंतर आता एवढी इली आहे मुंबईतून खास. नाही गिफ्ट डायरेक्ट फ्लाईट नाही आली, ती चिप विमानतळावरून आली. चिपी चिपी चिप नाही दे चिपी दे चिप म्हणून टाकतो. चिपी चिपी गरम गरम भजी आहे मित्रे. एक गाडी आहे. पूनमताई तू कधी आलीस? मी का आत्ता चालली अशी तू मुरडते कशाला? मुरडतेस कशाला? छान होतं हे छान होतं हे परत मुरडतेस कशाला? परत नाच आधी डान्स कर, आधी डान्स कर. आधी एक आता झलक झलक झलक. तो सांगता इरड जातात एका प्रत्येक गोष्टी का हिरड जाता माहिती आहे का 2 तास लागतात ते सगळ्या गोष्टी. काय तुझं असं गो? समजा ते लगीन समजा लग्नात तरी तो वेळेवर हजर मुर्तार होतो ना. होतो खरं का? सवयच गाणगडी आहे. समजा यांना सांगलो ना 9 वाजता बाहेर पडा तर ते 9:30 आराम के साथ बरोबर जायचे आहे ते खरंच सांगते ती बरोबर आहे. बरोबर आहे माझा. मी त्याका माहिती आहे मी बरोबर बोलते की नाही जा. 1 तास आंघोळीला माझी भारी आहे ना 5 मिनिटाची. समजा एखादा माझी कशी वाटली एखाद्या आंघोळ? माणसाने जर समजा काय सांगितलं हे काय असं नाही आहे, सगळं राखीव. काय त्यांचं जळणं नेणं नाही. काय नाही काय नाही जनरल जनरल नाही माझ्यासारख्या कमीच शकत नाही. जनरल नॉलेज तर जनरल. काय पुणग्या हसला पुणग्या ओ पुणग्या हिने केले तातूर मातूर तुमका माणूस आला का माका वाईट दाखवतास की उसळ कशी झाली आहे ती टेस्ट बघू. काय नाही कशा नको थांब बघ बघ उसळ कशी झाली. काय गो पुणग्या काय करता काय ते का भजी हवी आहेत ना. फक्त ते एकाच भजी या माका तुका कशा माका पण हवी आहेत.
तू रोज खात ना. हो पण घ्या हो यातले चणे घेऊन जा थोडेसे. किती वेळा सांगता तात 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 दादा नाही तर लक्षात राहायचं नाही. ओके रे के कांजा मूर्ख. कानू या आधी येऊन दे तरी. पप्पाही आलेला. धांदल म्हणजे कोण येऊ नको. तू कोणाक राहतं हेंका तुझे हक्क. चल चल केक आणते असंच जाते ना असंच होय तर केक आणू केक आणशी होय होय किती नानात करमाशी आहेत गं. नानांचा तर मरण काढते थांब. तुझा नानांचे टकले बाजू काय नानांचे. जा हेंका घेऊन जा नाना. चला चला सगळ्यांनी चला. त्यांच्यानी त्यांना चला सगळ्यांनी चला. ए पुन्हा चल. ए बाबले अरे चल चला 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 री घेऊन चला री. साइट में रही नहीं का पिशवी काढ पिशवी काढ पिशवी काढ पिशवी काढ हेच काढ. अरे येवा ए बुतूर येवा अरे येवा ना अरे बाहेर बसाक बोलावलंय की तारी माका सांग बाहेर बसाक बोलावलं. ए चला होमो मे ना चल चल किती वेळ. चला तर मित्रांनो आता विनूचा बड्डे आहे आणि त्यासाठी सगळेजण इलेत आणि आता इथे बड्डे साजरा करणार. तर चला असं काय करतं असं काय करतं चल चल. काल त्याची सुलो तोपर्यंत माझं केक कापून ए भावना भावना कमचो पण हो मैं भाऊ तो झोपलेलं की पुण्य काय सुधरत नाही. बार बार दिन ये आए बार बार दिन ये आए तुमची हजार साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू विनू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू. ठीक आहे तोंडाला तुला भासायचं नाही ते पहिलं सगळं. त्याच्या फासा अरे बदक काय दे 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 असं दे. भाऊजी नो ताई ह्या घ्यावा. नाही नाही हकडे देऊचे दिले ना तेका गावले हे पाव गावले हां त्यांका विचार आणखी गो ते दिलं काय हे तर दिलंस ना दिलं. झाला हे तकडे भुतूर ती परसान दी इकडे हे परसान दी साईड का परसान अरे खा होतो बघ हे घे याद आता सगळं तुझं हे नंद्याक नाही दिलं तकडे तूच वाटतं हे चल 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 बाहेर बाहेर द्यायचं किती वेळ झालो एवढे घेऊन जा. तुम्ही ना रापी असे एक नंबरची पटापटा काढूचा तर अंक कळत नाही. कसं काय तू असं असतं कसे तिचा पण घे
हे बाबा हे स्पेशल गेस्ट आहे होय, होय. काय ह्याच्यात टाकतो टेक्का दिदी मेन साहेब अगदी हो का मग साहेब नाही माहिती कोण मग या जा. हे ते नाही जाताला पाव अजून ठेवणार हे गौरे पाव हो ते का नको पणगे टेबलाच्या खाली कशा जातो हो पणगे पुढे पुढे जागा एवढी असा बाकड्या खाली कशा गेलो वाव वैभवी काय बघ असला गोड असला एकदम कसं बोला आजला बघायचा अरे पाहिजे काय माझे काय बोको असलो फॅन पाहिजे तुम्हाला हवा बाकड्या खाली रवा कोणाची अरे काय ओमकार खूप दिवसांनी दिसला सो हे पाव घेवा मागान घेवा काय तर हे पाव हच घे तू हो लाजा नको अजिबात हे पाव हवे हे सोनन काय हवंय तू का रुपये हे रुपये मागान घेतलं रे मी गोल गोल फिरतो ह्यो खोय तो गावतच नाही गो तुमका काय हवंय चमचे आता चमचे बनू खंय फॅक्टरी जाऊचा लागतला पाव हे पाव लय बोललं खा पाव नको ना कोणा पाव नको ना कोणा मग काय नाही काय नाही फरसान ना काय हवंय पाव आमचा ना पाव दे झाले तुमका हवे जा घेऊन तुका गो बाय पाव पाहिजे घे ग घे अशी काय करते लागते कशी तर पाव एकदम राहायचं तसं लावून घे पुणग्याचो केक खाऊन झालो मग केक काय केक केक हा भरवा अरे वा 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 दिसणार तरी पहिल्यांदा व्हिडिओ पुणग्याचो गोळ काय हा हे आमचे भाऊजी लावा तोंडा लावा जरा वाईट जरा तोंडा मोठे भाऊजी लावा हो तोंडाला जरा प्रेमान हा भरवायचंय भरवा अरे वा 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 काय बा तोंड पुष्पा पुष्पा तुझ्या भावा बरोबर काय नको म्हणून सांगते नको त्या दादा तुझी कॅडबरी आम्ही खातावा माका पोड तू गो काय त्याची म्हणजे त्याची हयच ठेव त्याची नाही तर आता फोडीत होय अर्धी जायत तकडे मैत्रिणीकडे माहिती तो काय विषय कोण बाबा त्याची मैत्रिणी मोफत बार बार दिन ये आई साक्षी चालला बाय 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 गिफ्ट काय गो गिफ्ट नको काय केलं कॅडबरी गिफ्ट कॅडबरी दिलं ना हा तोंड गोड करू आणलेलं आहे झालं इंटरेस्ट झालं हे जो इंटरेस्ट कशात गेलो तो हे त्यावर कापले ना हळूहळू हळूहळू पुणगे तुका येतात करू घेऊन गेलो हा हा जा जा येत खाऊ का माका हा दिसतात आमका चला तर मित्रांनो बड्डे वगैरे झालेलो आता आणि आता जेवचं काम चालू आहे म्हणजे जेवण चालू आहे टिंटांग टिडिडंग टिडिडंग टिंडांग टिंटांग पुणग्या टिडिडंग टिडिडंग खबर बंद कर हा पुणग्या टिडिडिंग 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 पुणग्या टिडिडिंग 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 पुष्पा डिडिडिंग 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 पुष्पा डिडिडिंग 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 टिडिडिंग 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 डिंग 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 टिडिडिंग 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 भारी रे हो का डिंग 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 डिंग
सगळ्यांका वाढून दे पण एक दोन बोक्यांका ठेव घरात. कोणाक बोक्यांका बुकत नाही ते बोक्यांका भूक असता कधी ह्यात तरी का माहिती बोके ह्यो अरे ह्यो मोठं बोको. हो भावरान जेवता जेवण बिवण करत आधी जेवलोय मी मग माझ्याकडे येईल तुमच्या काय बोक ए खयच बस आजो फिरफिरा. मग दहाच्याकडे घेऊ बघ पप्पा भाऊजी आधी जेव वाढायचा की ह्याचा आधी घाशीत राहायचा आईकडे इवर रुकवता फिरवता ए माका कोण बोलायचे म्हणजे हात हा? कोणवर फोनवर म्हणजे बिजी नाही मी पुष्पात आम्ही आण गो गळवळी आण गळवळी पुण्या. मला 60 पैसून नाचणार आणि जेवक माका बोलावलं बसून जाणार. मग थांबत होते ना मी माझ्या जरा थँक्यू. पुणग्या तसं कधी कधी जेवण चांगला बनवतो नेहमीच चांगला बनवता. ना गो. नेक्स्ट टाइम एका बोलवू नको पूनम कळला. म्हणजे पूनम पुढच्या वेळी काय म्हणजे बोलवू तुका नको. काय म्हणत पुण्या काही येत ना म्हणजे त्या बोलवत आणि आम्ही जाता हो की तसं नाही आम्ही यार. स्वतःहून बघच विचारतं कार्तिकाचं, का काय बोलवत वया, नाही? काय वया. आम्ही स्वतःहून जातो. पण हे आज हय कसे जेव कधी माका याच समजत नाही हे टीव्ही शिवाय जेवीत ना तू आज नवीनच दिलं सॉट. चल रे, गो भावना. चल बाय. चल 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 आल्याबद्दल धन्यवाद. अळूवडी छान केल्याबद्दल. बाय चल ह्या काय लावतो मग चला. चल बाय बाय गुड नाईट. टँग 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 हिमाय जाऊन दे काय नाही. पुण्या टिडिडिंग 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 पुष्पा डिडिडिंग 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 पुष्पा डिडिडिंग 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 डिडिडिंग